मित्रांनो, आपल्याला अनेक प्रकारची स्वप्ने पडतात, तर त्या स्वप्नांचा अर्थ काय होतो ते आज आपण या व्हिडिओ मध्ये जाणून घेणार आहोत। पुढे जाण्याआधी तुम्ही या चॅनलला सबस्क्राइब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, तुमची स्वप्ने नक्की पूर्ण होतील। 1. अंगठी घालणे सुंदर स्त्री प्राप्त होते। 2. आकाशात उडणे लांबचा प्रवास करणे। 3. आकाशातून खाली पडणे संकटात सापडणे। 4. आंबा खाणे धन प्राप्त होणे। 5. डाळिंबाचा रस पिणे भरपूर प्रमाणात धन प्राप्त होणे। 6. उंट दिसणे धन लाभ। 7. उंटाची सवारी करणे रोगग्रस्त होणे। 8. सूर्य पाहणे खास व्यक्तीची भेट। 9. आकाशात ढग पाहणे लवकर उन्नती होते। 10. घोडेस्वारी करणे व्यापारात उन्नती। 11. घोड्यावरून पडणे व्यापारात नुकसान। 12. वादळ पाहणे प्रवासात त्रास होतो। 13. आरशात चेहरा पाहणे एखाद्या स्त्रीसोबत जवळीकता वाढणे। 14. उंचीवरून पडणे संकट येते। 15. बाग पाहणे आनंदी घटना। 16. पाऊस पडताना पाहणे घरात धान्याची कमतरता। 17. केस नसलेले डोके पाहणे कर्जातून मुक्ती। 18. बर्फ पाहणे हवामानातील बदलामुळे होणारे आजार। 19. बासरी वाजवणे हैराण होणे। 20. स्वतःला आजारी पाहणे जीवनात कष्ट येणार। 21. केस विखुरलेले पाहणे धनाची हानी। 22. डुक्कर पाहणे शत्रुता आणि आरोग्याची समस्या। 23. अंथरून पाहणे धनलाभ आणि दीर्घायुष्य प्राप्ती। 24. कोकिळा पाहणे विद्वान व्यक्तीची भेट। 25. म्हैस पाहणे एखाद्या अडचणीत सापडणे। 26. बदाम खाणे धनाची प्राप्ती। 28. स्वतःचे पांढरे केस पाहणे आयुष्य वाढते। 29. विंचू पाहणे प्रतिष्ठा प्राप्त होते। 30. डोंगरावर चढणे उन्नती होते। 31. शरीरावर घाण पाहणे धन प्राप्तीचे योग। 32. फूल पाहणे प्रिय व्यक्तीची भेट। 33. पिंजरा पाहणे कैद होण्याचे योग। 34. पुलावर चालणे समाजात चांगले काम करणे। 35. तहान लागणे हाव वाढणे। 36. पान खाणे सुंदर स्त्रीची प्राप्ती। 37. पाण्यात बुडणे चांगले कार्य होते। 38. तलवार पाहणे शत्रूवर विजय। 39. हिरवी पालेभाजी पाहणे प्रसन्नता। 40. तेल पिणे एखादा भयंकर रोग होण्याची शक्यता। 41. तीळ खाताना पाहणे आरोप होणे। 42. तो पाहणे शत्रूचा नायनाट होतो। 43. बाण मारताना पाहणे इच्छापूर्ती होणार। 44. चितर तितर पक्षी पाहणे प्रतिष्ठेमध्ये वाढ। 45. स्वतःला हसताने पाहणे कुणाशी तरी वाद होणार। 46. स्वतःला रडताना पाहणे आनंद मिळणार। 47. टबूज खाताना पाहणे शत्रूंची संख्या वाढणार। 48. तलवामध्ये पोहताना पाहणे शत्रूपासून नुकसान होणार। 49. जहाज पाहणे लाभांचा प्रवास होणार। 50. झेंडा पाहणे धर्माबद्दल आपुलकी वाढेल। मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा। यापुढील माहिती आपण भाग 2 मध्ये बघणार आहोत। धन्यवाद।